कोकण आहे साहित्य रत्नांची खाण। याच भूमी नदीलीत साने गुरुजी, विंदा, खांडेकर, जयवंत, दळवीं सारखी अनेक रत्न। हाच वारसा चालवतायत नव्या पिढीचे, नव्या दमाचे साहित्यिक। अशाच साहित्यिकांसाठी कोकण सातनं आणलं हक्काचं व्यासपीठ, जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा। नमस्कार, जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा हा जो विशेष कार्यक्रम कोकणचं पहिलं दैनिक कोकण सात आणि कोकण सात लाईव्हने हाती घेतलेला आहे। तर आज या साहित्य रत्न मुलाखतीमध्ये आपण जे भेटणार आहोत ते एका चाकरमानी साहित्यिकाला, जो खऱ्या अर्थाने कोकणातील आहे, मात्र या कोकणाशी नाळ जरी जुडलेली असली तरी व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त आज मुंबईसारख्या बड्या शहरात ते स्थायिक झालेले आहेत। आणि असं जरी असलं तरी त्यांनी या कोकणशी, आपल्या मातीशी नाळ सोडलेली नाही आणि साहित्य लेखनामध्ये त्यांनी जे योगदान दिलेलं आहे ते खरोखरच अतुलनीय आहे। कोकणचं प्रथम दैनिक जे आहे कोकण सात, या दैनिकाने खऱ्या अर्थाने कोकणातील असे साहित्य क्षेत्रामध्ये ज्यांनी योगदान दिलेलं आहे असे हिरे शोधनाची हा जो एक उपक्रम सुरू केला आहे आणि त्याच अनुषंगाने आपण आज थेट जे पोचलेलो आहोत ते आपल्या कोकणातीलच एक रत्न कवी रमेश सावंत। खऱ्या अर्थाने काव्य क्षेत्राबरोबर त्यांनी काव्यामधील सगळ्याच घटकांना हात घातलेला आहे आणि त्यांनी अफाट असं या सगळ्या गोष्टींमध्ये योगदान दिलेलं आहे। त्यांचा परिचय करून द्यायचा झाला तर कवी, लेखक, अनुवादक, मुक्त पत्रकार आणि पुस्तक परीक्षक असं त्यांचा आपण परिचय करून देऊ शकतो। स्वतः सावंत साहेब आमच्या समोर आहे। सावंत साहेब नमस्कार, आपलं आणि स्वागत आहे आज कोकण सातच्या थेट स्टुडिओमध्ये आपण आलेला आहात। खरं तर आम्ही साहित्यिकांच्या घरी जाऊन साहित्यिकांशी संवाद साधत होतो, पण आज योगायोग आला की तुम्हाला स्टुडिओ देण्याचा योगायोग आला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण ही जी संपूर्ण मुलाखत आहे ती या ठिकाणी करणार आहोत। पण मला वाटतं आपल्या दर्शकांना, प्रेक्षकांना सगळ्यात महत्त्वाचा सावंत साहेबांचा परिचय करून देणं अत्यंत गरजेचं आहे। ते स्वतः हिंदी आणि मराठी या दोन्ही विषयातून त्यांनी MA पदवीपर्यंत हे शिक्षण घेतलेलं आहे। त्यानंतर अनेक व्यावसायिक पदव्यासुद्धा त्यांनी प्राप्त केल्या आहेत। पण त्यांचा जो खऱ्या अर्थाने व्यवसाय होता, नोकरी होता, तो बँक ऑफ इंडियासारख्या नावाजलेल्या एका मोठ्या बँकेमध्ये त्यांनी 20 वर्ष सर्व्हिस केलेली आणि स्वेच्छानिवृत्ती घेतलेली आहे। आणि त्याच्यानंतर अनेक शासकीयसुद्धा आस्थापनांवर त्यांनी आपली सेवा बजावलेली आहे। याच्यामध्ये माजी उपव्यवस्थापक, हिंदी विभाग, सेंटर हॉटेल ग्रुप, भारत सरकारच्या या ग्रुपमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेले आहे। अनेक सरकारी आणि कॉर्पोरेट कंपन्यांमध्ये सुद्धा ते मुख्य प्रशासकीय अधिकारी म्हणून राहिलेले आहेत। एकूणच त्यांचं जर साहित्यातील योगदान बघितलं तर गहिवर हा काव्यसंग्रह सर्वप्रथम त्यांचा 2012 मध्ये प्रकाशित झालेला होता आणि या काव्यसंग्रहाला त्यांना तब्बल 5 राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेले होते। एकांतातल्या कविता हा सुद्धा त्यांचा 2016 मधला काव्यसंग्रह आहे। सूर गजलेले, त्यानंतर जंगलगाथा, मी देशाचा सातबारा लिहीन म्हणतो, अशा प्रकारचे जे काव्यसंग्रह आहेत ते तर त्यांनी लिहिलेच, पण राष्ट्रीय संत नामदेव पुरस्कार सुद्धा त्यांचा मी देशाचा सातबारा लिहीन म्हणतो या काव्यसंग्रहाला मिळालेला आहे। अनुवादित साहित्य सुद्धा त्यांनी अनेक प्रकारचं केलेलं आहे। त्याच्यामध्ये ती चिनारची झाडं, त्याच्यानंतर ओसकी बूंद बाराणेंचं, शेवंता जिती हाय, अशा प्रकारची मूळ हिंदी नाटक शेवंता जिंदा आहे ह्याचा मराठी अनुवाद सुद्धा त्यांनी केलेला आहे। आणि एकूणच जर त्यांनी बघितलं हे संपूर्ण साहित्यामध्ये दिलेलं योगदान तर अनेक नियतकालिके असू दे, दैनिकं असू दे, मोठमोठी, या सगळ्या प्लॅटफॉर्मवर त्यांनी एक लेखन केलेलं आहे, स्वतःचं एक ठसा उमटवलेला आणि आज ते आपल्या या मुलाखतीसाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत। खरोखर कोकणातील जी रत्न आहेत किंवा अशा प्रकारचे जे खऱ्या अर्थाने कोकणचं जे कोकणपण आहे त्या जागतिक पातळीवर या साहित्यातून पोचवतात, त्यांचा मनापासून आपण स्वागत केलं पाहिजे। सावंत साहेब, खरंच मनापासून तुम्हाला शुभेच्छा, कारण आज या वयातही तुम्ही साहित्याबद्दल जी तुमची ओढ आहे ती कायम आहे आणि त्यासाठी तुम्ही अगदी मुंबई ते गाव हा प्रवास कायमच चालू ठेवलेला आहे। आपण बोलत असताना यावर बाबत सविस्तर बोलूच, पण सगळ्यात महत्त्वाचं शेवटी साहित्यिक म्हटल्यानंतर त्याची लेखनाची सुरुवात कुठून झाली, या लेखनाचा प्रारंभ कसा झाला, कोणत्या साहित्य प्रकाराचं साहित्यिकाने लेखन केलेलं आहे आणि तुमच्याशी हा संवाद करत असताना खरं तर तुमचं प्रदीर्घ काळ ह्या क्षेत्रामध्ये गेलेलं आहे। काय सांगाल, ही सुरुवात कुठनं झालेली आणि कशा प्रकारचं साहित्य आपण एकूणच ज्या या संपूर्ण आपल्या प्रवाहामध्ये दिलेलं आहे? नमस्कार, सगळ्यांना शुभेच्छा नवीन वर्षाच्या। आपल्या साहित्यामध्ये आमच्या घराण्यात काही परंपरा नव्हती। खरं सांगायचं तर मी पहिलाच आहे, माझ्याकडून पंचक्रोशीत तरी
आता आपण बघतो की कांडर, बांदेकर कोकणातून अनेक साहित्यिक आहेत, पण आमच्या पंचक्रोशीत मी पहिला आणि माझी जी बाळकटू होतं की कविता ही मला आवडायची. मराठी शिकता शिकता कवितेचं मला एक साथ मला ती मिळते. जसं कोकण आपल्याला साथ घालतं तसं कवितेने मला साथ घातली. आणि त्याचं निमित्त झालं म्हणजे ज्या क्लासमध्ये मी SSCला जायचो, SSCपर्यंत क्लासेस नव्हते आमच्या, कुर्ला भागात मी राहायचो मुंबईच्या, ही कामगार वस्ती होती. आणि तिथे त्या शुभदा क्लासेसमध्ये बा राणे जे अपंग साहित्यिक आपले 2015 साली निवर्तले, त्यांच्या क्लासमध्ये एक कवितेची स्पर्धा घेतली गेली. तर त्या कवितेची स्पर्धेमध्ये अनेकांनी कविता लिहिल्या, पण माझी कविता नोटीस बोर्डवर लागली. तो मला हुरूप आला. लहानपणी एखादं छोटंसं मिळालं प्राईज तरी आपल्याला हुरूप येतो. तशी माझी ती सुरुवात झाली, पण ती खंडित लगेचच झाली. म्हणजे तिथून मी कुर्ला सोडून वरळीला गेलो. कॉलेजला गेल्यानंतर मी सायन्सला गेलो आणि मराठीची जी काय वाचनाची ओढ होती ती कमी कमी झाली, लेखनाची ओढ कमी झाली. आणि पुढे जाऊन मी माझ्या स्वेच्छानिवृत्तीनंतर बँकेच्या एकंदरीत मी बघितलं की वेळ आपला दुसरी नोकरी मिळेपर्यंत म्हणजे सेंटॉर असताना पुन्हा माझा कवितेचा उपक्रम सुरू झाला. त्यातून मी काही कविता लिहिल्या. कोकणची माझं कोकण पहिली कविता मी लिहिली, ती तुमच्या एका साप्ताहिकात लिहिली होती. त्याचंही नाव कोकण वगैरे असं होतंच. आणि ते एका पत्रकाराने काढलेलं होतं. ते म्हणले एक कविता लिहा आमच्या कोकणावरती. तर मी माझं कोकण लिहिली. ती पुढे मग जाऊन एका वर्तमानपत्रातही प्रसिद्ध झाली. ते गाणं करून मी ते दिलं. तर अशी जी सुरुवात झाली त्यानंतर मला अनेक दिवाळी अंकांनी प्रतिसाद दिला. माझ्या कविता छापल्या. त्यात मी मुक्त छंदातल्या कविता म्हणा, गझला लिहिल्या किंवा अष्टाक्षरी लिहिल्या. आणि मग तो 88 कवितांचा हा गाईवर प्रसिद्ध झाला. अशी एकंदर वाटचाल आहे. त्यालाही बा राणे सरांनीच प्रस्तावना दिली. म्हणजे त्या माझ्या अर्थाने ते या अर्थाने गुरुच आहेत ते. बरोबर. आपले जवळपास 3 काव्यसंग्रह याच्यामध्ये आलेले आहेत. पाच एकूण आहेत. एकूण 5 आहेत. त्याच्यामध्ये 3 काव्यसंग्रहांचा आपण उल्लेख केला महत्त्वाचा, ज्यांना पुरस्कार मिळालेले आहेत. या 5 काव्यसंग्रहांमध्ये सगळ्यात जास्त जो काव्यसंग्रह आपल्याला अपील झालेला आहे किंवा त्या काव्यसंग्रहामध्ये एखादी कविता जी प्रत्येकाच्या ओठावर अशी गुणगुणली गेली किंवा तुम्हाला जी कविता सगळ्यात जास्त आवडली, ज्यातनं कोकण प्रेझेंट झालं, काय सांगाल अशी कोणती कविता? जंगलगाथा हा जो कविता संग्रह आहे हा सृष्टीवरती म्हणजे कोकणात जाता येता जो निसर्ग मी जपला, बरोबर, तर त्याच्यावरून ह्या जंगलगाथा आणि त्यातलं ढासळतं पर्यावरण या सगळ्याचं यात प्रतिबिंब आहे. आणि त्या अत्यंत कोकणात आणि मुंबईत दोन्ही ठिकाणी वाचकांनी याला प्रतिसाद दिला. 3 पुरस्कार मिळाले. कृपा निकुंभ बेळगावचा पुरस्कार होता, कोमसापच्या कल्याण शाखेचा होता. तर त्यामध्ये एकच कविता मी तुम्हाला वाचून दाखवतो. नक्कीच दर्शकांना ऐकायला आवडेल आमच्या. जगलं पाहिजे जंगल, कितीही तोडा कसंही झोडा, कितीही तोडा कसंही झोडा, पुन्हा रुजून येतच एक नवं हिरवगार जंगल, निर्घृणपणे कापलेल्या चिवट खोडातून. अंगावर चिघळत्या जखमा घेऊन लढत राहतं जंगल एखाद्या झुंजार योद्ध्यासारखं. पण रडत नाही मात्र ते, जखमी आणि हतबल माणसासारखं वेदनानी घायल होऊ नये. जंगलाचं असं उद्ध्वस्त होणं नसतं परवडत जगाला, जंगलाचं असं उद्ध्वस्त होणं नसतं परवडत जगाला. म्हणूनच जर जगायला हवं असेल जग तर जगलं पाहिजे जंगल, म्हणूनच जर जगायला हवं असेल जग तर जगलं पाहिजे जंगल. म्हणजे जंगल आणि जग, माणसाचं जग हे एकच आहे, एकमेकाच्या सहाय्याने ते जगणार आहेत असा संदेश आहे. तर यातल्या जवळजवळ 60-65 कविता आहेत. त्या अजय कांडर यांनी याला प्रस्तावना दिलेली आहे, त्याचं ब्लर्ब आहे. नक्कीच जंगलगाथा नावाचाच हा काव्यसंग्रह आणि खऱ्या अर्थाने आज जंगल राहिलं तर ही सृष्टी राहणार आहे अशा पद्धतीने. आणि आज त्याच्यासाठी सगळा खटाटोप आहे. कोकणात खऱ्या अर्थाने जो समृद्ध कोकण म्हणून पाहिला जातं, तर आज इथे सुद्धा जो निसर्गाची जंगलं आहेत ती नष्ट होत कुठेतरी आपल्याला सिमेंटची जंगलं अतिक्रमण करतायत असं चित्र आहे. निश्चित तरीसुद्धा आपण एक अपेक्षा आणि आशा बाळगायला हरकत नाही, कारण तुमच्यासारखे जे कवी आहेत
ते या जंगलांचं महत्त्व समाजाला पटवून देत आहेत, तिथल्या युवाईला पटवून देत आहेत आणि त्याच्यामुळे जे आहे ते तरी राखणं आपल्या हातात आहे आणि निश्चित ते होईल, यात काही शंका नाही. सर, तुम्ही खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर साहित्यामध्ये सगळ्यात जास्त जे योगदान दिलेलं आहे ते कवी म्हणून दिलेलं आहे. कवी म्हणून तर तुमची ओळख या क्षेत्रामध्ये आहेच, पण नुसतं कविता लिहिणं यावरच आपण थांबला नाही, तर इतरही प्रकारात तुमचं खूप असं लेखन आहे आणि ते लेखन जे तुम्ही लिहिलं आहे ते कोणत्या प्रकारात अशा प्रकारचं जे लेखन आहे ते लिहिलात आणि ते प्रकार हाताळलेले आहेत? कविता लिहिता लिहिता पहिल्यांदा मला गद्य लिहावं असं काय वाटलं की माझ्याकडे पुस्तकं यायला लागली मित्रांची वगैरे. त्यापैकी एक एकता कल्चरल अकादमीचे प्रकाश जाधव, त्यापूर्वी त्यांची ओळख नव्हती, पण मला एक पुरस्कार मिळाला आणि त्यांना माझी ओळख झाली की तुम्ही एखाद्या माझ्या कविता संग्रहावर लिहा, बघा तुम्ही कविता लिहिता, कवितेचं एखादं आस्वाद घेता, तसं लिहा. तर मी बघितलं, बघा बाबा तुम्हाला कसं आवडेल त्याप्रमाणे मी त्याला लिहून दिलं आणि ते पुढे काय झालं, कुसुमाकर जे श्याम पंढारी आमचे संपादक त्यांनी आम्हाला लेखन प्रेरणा दिली, त्या मासिकात ते प्रसिद्ध झालं आणि त्यामुळे काय झालं, माझ्याकडे पुस्तकांचा ओघ व्हायला लागला. त्याच दरम्यान अशोक बेनखळे जे मुंबई मराठी साहित्य संघाचे आता कार्यकारिणीत आहेत आणि ते त्यावेळी साहित्य त्रैमासिक मुंबई मराठी साहित्य संघ त्याला संपादक होते, त्यांच्याकडे माझं नाव गेलं. मग त्यांनी मला फोन केला की दर 3 महिन्यांनी तुम्हाला 5 पुस्तकं मी देईन, त्यावर तुम्हाला, माझ्याकडे थोडा वेळ होता, नोकरी करत होतो, पण वडाळ्यात असल्याकारणाने गिरगाव ते गडाळा एक फेरी मारायला हरकत नाही म्हटलं. 3 महिने गेलो, पुस्तकं लिहिली आणि सगळ्यांना ते प्रचंड सदर आवडलं. 5 वर्ष ते कंटिन्यू झालं. त्यामुळे मग काय झालं की पुस्तक परीक्षण, कविता लिहिता लिहिता पुस्तक परीक्षण, त्याचा आस्वादक समीक्षा करणं हे आवडलं. त्यानंतर मी इतर लेखनाकडे वळलो. म्हणजे कसं की दिवाळी अंकाला नुसत्या कविता वाचक, कवितेचा विशिष्ट आहे, परंतु लेख, कथा किंवा तुमचं प्रवास वर्णनं, इतर काही अशा याला एक आपण लेखक म्हणून त्याची साथ दिली पाहिजे. ह्यासाठी मी पहिल्यांदा लिहिली काही व्यक्तिचित्र. त्यात एक व्यक्तिचित्र असं जागलं की मेस्त्री काका आमच्या गावात होते, ते आता नुकतेच निधन झालं त्यांचं, परंतु त्यांची अशी माझ्याकडे व्यक्तिचित्र उभं राहिलं आणि मी त्याच्यावर सरासरा त्यांच्या आठवणी लिहून काढल्या आणि त्या ललितमय याच्यात, आणि ते आरतीमध्ये प्रसिद्ध, वैनतेमध्ये प्रसिद्ध झालं. आणि अशाच प्रकारे आरतीमध्ये कोकणबद्दलच्या काही अशा गोष्टी, किंवा आमचे बाबा, त्यानंतर ताता म्हणजे वडील, त्यांचे आजोबा, आमचेच चुलत आजोबा, अशांची व्यक्तिचित्र जी मनात दाटलेली होती ना. अर्थात काय असतं, साहित्य म्हणजे आपण मनात दाटलेले जे विचार असतात, आठवणी असतात, त्या ललित रूपाने हे करतो. त्यामुळे त्याला खूप हे झालं की, आणि मला प्रेरणा मिळाली इतरांचं वाटून की कशा तऱ्हेने ललित, रवींद्र पिंगे आहेत त्यांची ललित लेख आहे, किंवा कथाकार जयवंत दळवी आहेत, अशांची कथा वाचून, किंवा तुमची पुस्तकं ही समीक्षा असते त्याची पुस्तकं वाचून आपण त्याचं अनुकरण जरी करत असलो तरी आपला विचार त्यातून कसा काढायचा हे मात्र लेखकाचं कौशल्य त्या लेखकाने बाळगलं पाहिजे, एवढं मला म्हणायचं आहे. नक्कीच हा वेगळा एक प्रश्न आहे की खऱ्या अर्थाने तुम्ही साहित्यामध्ये सगळ्याच घटकांवर लेखन केलेलं आहे, पण साहित्य लेखन करणं एक राजकीय कृती असते असं तुम्ही मानता का? आणि काय त्याचे जे समाजावर परिणाम होत असतात ते काय होतात? खऱ्या अर्थाने राजकारण म्हटलं तर आपल्या समाजाचा एक प्रतिबिंब आहे. ते राजकारणाशिवाय समाज चालू शकत नाही, कारण सत्ता आहे, कोणीतरी सत्ता चालवली पाहिजे, कोणीतरी त्या जो असतात सत्ता चालवणारे पक्ष असतात, ती संघटना असते, ती सामाजिकच म्हणायला पाहिजे की समाजाला देणं आहे, किंवा समाजाच्या ज्या प्रश्न आहेत ते मांडण्याचं संसदेपर्यंत, विधानसभेपर्यंत, नगरपालिकेपर्यंत आपलेच प्रतिनिधी असतात. म्हणजे हे आम्ही राजकारण वेगळं न समजता हे लोकांचे प्रतिनिधी म्हणून आपण त्यांच्याकडे बघितलं तर लोक आणि सरकार ह्याच्यातला जो दुवा निखळत चालला आहे हा कुठेतरी एकत्र यावा ह्या दृष्टीने साहित्यिक राजकारणाकडे बघतात आणि त्यांनी बघावं. म्हणजे कसं आहे की साहित्यिक जरी राजकारणी असो किंवा साहित्यिक राजकारण नसो, दोन्ही प्रकार आहेत. राजकारणात असलेले साहित्यिक राजकारणात चालणाऱ्या ढवळाढवळी किंवा उलटा पालती जर साहित्यातून लोकांपर्यंत पोहोचतील तर खऱ्या अर्थाने राजकारणाचे अंतरंग उलगडत जातील. तशा काही कादंबऱ्या आहेत. उदाहरणार्थ आमचे वैनतेचे संपादक आणि साहित्य अकादमी नुकतीच मिळालेले कोकणचा हिरा म्हणाल प्रवीण बांदेकर प्राध्यापक, ह्यांची
आता जी साहित्य जी अकॅडमी आहे उजव्या सोहळ्यांच्या बाहुल्या ह्या साहित्य अकॅडमीला प्राप्त झालं, ती मी जेव्हा पहिली वाचली तेव्हाच कळलं की हे राजकीय असली तरी हिला पुरस्कार चांगला मिळणारच आहे. आणि ते माझं प्रसिद्ध पण झालं परीक्षण त्यांच्यावरचं. त्याचप्रमाणे साळेगत ही जरी सामाजिक असली तरी त्यातून सुद्धा जनतेला कुठल्या प्रकारे त्याला हे त्याचा जो प्रवाह अंकित केला पाहिजे हा त्यातून आहे. म्हणजे राजकीय आणि सामाजिक आणि आर्थिक अशा तिन्ही प्रश्न बांदेकर साहेब मांडतात. तसा प्रत्येक साहित्यिकाने कोकणातल्या किंवा देशातल्या म्हणा जर प्रयत्न केला तर ही जनतेची जी गाऱ्हाणी आहेत आपण गाऱ्हाणं मांडतो की ही गाऱ्हाणी त्या संतेपर्यंत पोचवावीत आणि त्यांच्यातला दुवा जो आहे साहित्यिक होऊ शकतो असं माझं स्पष्ट मत आहे. नक्कीच पहिली जे साहित्यिक लिहायचे म्हणजे आपण जर 20-25 वर्षापूर्वी मागे जाऊन पाहिलं तर राजकारणी सुद्धा एवढे प्रगल्भ होते की ते साहित्यिकांना आपले गुरु मानायचे, एक मार्गदर्शक मानायचे. साहित्यिक असू दे, पत्रकार असू दे, ते पेशन्स होते त्यांच्याकडे, ती वैचारिक प्रगल्भता होती. आज राजकारणाची काय परिस्थिती आहे? खरंच साहित्यिकांना तेवढा मोकळेपणा मिळतोय, मोकळेपणा लिहिता येतंय, व्यक्त होता येतंय? काय तुम्ही बरीच वर्ष या क्षेत्रामध्ये आहात, आज काय त्याच्यावर मत व्यक्त कराल? एकच मी तुम्हाला सांगतो की अजय कांडळ आणि बांदेकर निधड्या लेखणीचे लोक आहेत. हे लेखक नव्हे, माणूस पहिल्यांदा आपल्या. त्यामुळे त्यांचा म्हणजे आणि त्यांच्याही पिढीचे जे लेखक आहेत तरुण आता येत आहेत, वैभव साटम असेल, इतर काही असतील, गोविंद काजरेकर सारखे जे आहेत, त्यांची जी विचारधारा आहे ती माणूस जोडण्याची आणि माणूस घडवण्याची आहे. त्यामुळे राजकारण्या नेत्यांनी जर एखाद्या लेखकाला हे केलं तर प्रोटेक्शन द्यायला हवं. खरं त्यांना प्रोटेक्शन दिलं गेलं आहे. तुम्हाला सांगतो उघड्या मंचावर सांगायला हरकत नाही, जी घटना घडलेली आहे की त्यांचं जे उजव्या सोंड्याच्या बावल्या सरकारने पुरस्कार दिला पण ते सर्व परिचित आहे. तर तसं होऊ नये अशी माझी कळकळीची विनंती आहे की लेखक हा कुठल्या विचाराचा असावा, कुठल्याही पंथाचा असावा, कुठल्याही आघाडीचा असावा, त्याला मोकळेपणाने लिहू द्या. तुमचाही विचार मांडा, दुसऱ्यांचाही मांडा, कुठल्या पक्षाचा तो असू नये. एवढंच आहे की साहित्यिक निष्पक्षपणे, जशी तुमची पत्रकारिता निष्पक्ष असते तरच तुमची समाजाचं एकंदर अंतरंग तुम्ही लोकांसमोर मांडता. त्या पद्धतीने कुठल्याही लेखकाची अशी कुचंबणा होऊ नये की स्वतंत्र भारतात त्याला आपल्याला लेखणीला वाव लोकांच्यासाठी जो करत असेल तर तो वाव मिळायला हवा. आणि लोकांचं म्हणणं तो मांडतोय, त्याचं हे व्यक्तिगत म्हणणं नाही आहे. तर लोकात जो प्रवाह आहे किंवा आपल्याकडे प्रकल्पाने ग्रस्त झालेले लोक आहेत त्यांचं एखाद्या कादंबरीतून वर्णन लिहिलं तर ती, किंवा एखाद्या काही प्रथा आहेत त्या प्रथा धार्मिक समजू नये तर त्या प्रथा अनुचित असल्यात तर त्याच्यावर म्हणणं मांडलं तर ते लोकांचं म्हणणं आहे. लोकांना काय त्रास होत असेल तर ते लोकांच्या फायद्याचं असेल ते म्हणणं मांडू द्यावं. जसं दाभोळकरांचं झालं तसं होऊ नये. एवढंच माझं म्हणणं आहे की समाज तो संकोच जो आज झालाय ना तो दिसतो आहे. तर तो संकोच होऊ नये आणि सरकारने त्यांची आणि कुठल्याही पक्षाची बाजू न घेता एक मोकळेपणाने लेखक, पत्रकार ह्या सगळ्यांना मुक्तपणे, अर्थात कायद्याच्या चौकटीत मात्र त्यांनी हे करायला, पण त्यांच्या स्वातंत्र्याचा अर्थ असा नाही की त्यांनी काही लिहावं आणि काही त्याच्यात समाजात वितुष्टता आणावी. हे टळलं पाहिजे, संवाद झाला पाहिजे आणि समाजहित केंद्र संवाद झाला पाहिजे. नक्कीच तुम्ही तर स्वतः जात धर्म या सगळ्या पलीकडे जाऊन एक निखळ माणूस म्हणून जगण्याला प्राधान्य दिलेलं आहे. याही पलीकडे लेखकच जे आहेत आपण बघितलं, कारण या क्षेत्रातही जसा आपण उल्लेख केलात की समाजहित केंद्रबिंदू बांधलं पाहिजेत, पण काही लेखक सुद्धा आहेत ते जाती धर्मात अडकताना दिसत आहेत. याविषयी आपलं मत काय आहे? खरं हे वास्तव आहे? काय मत आहे तुमचं? काय झालंय, आपलं भारतामध्ये विविध संस्कृतीचा पगडा आहे. म्हणजे कसं आहे की आपला देश स्वतंत्र व्हायच्या अगोदरही तो एकत्र होता, त्यावेळी कुठल्याही प्रकारचा काही सीमा नव्हती. अर्थात माणसांच्या जाती आणि एकंदर धर्म यांचे मधून संघर्ष व्हायचे, ते होणं अटळ आहे. जगभरात ते होत आहेत. परंतु आपला भारत हा एकमेव देश असा आहे, सगळ्यांना मी सांगू इच्छितो की आपल्या भारतात जगातल्या सगळ्या धर्म आणि संस्कृती नांदतायत. आता आपण बघतोय गोवा आहे आपलं, पोर्तुगीज संस्कृती त्याकडे 500 वर्ष होती, पण आपली संस्कृती टिकवली लोकांनी, ती गेलेली नाही. त्याचप्रमाणे ही भीती मनातून काढली पाहिजे की आपण जर
आपल्या प्रत्येकाने आपलं आपलं जरी टिकवलं आणि दुसऱ्याला वितुष्टता न आणता त्याच्याशी प्रेमाने केलं. जसं मी कोकणात फिरतो तर कोकणात सगळ्या जाती संस्कृती धर्माचे लोक मालवणीत बोलताना दिसतात. म्हणजे भाषा हे आम्हाला जोडते. बरोबर. तर मराठी सुद्धा महाराष्ट्राला जोडते, हिंदी म्हटलं तर भारताला जोडते. तर भाषा आणि साहित्य परत निगडीत आहे, कारण भाषेचा वापर साहित्यात जास्तीत जास्त होतो. कारण इंग्रजी आणि त्या मानाने दुसऱ्या भाषा ह्या बिझनेस पुरत्या आहेत असं मला वाटतं. त्यामुळे हा जो दुरावा आहे तो साहित्य आणि भाषा दूर करू शकते आणि आपल्या पुढे साहित्यिक ते चांगल्या प्रकारे, पत्रकारसुद्धा चांगल्या प्रकारे, कारण पत्रकाराचं लेखन म्हणजे भाषेची प्रवाहिता असली पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. नक्कीच. आजची जी साहित्य चळवळ आहे ती खऱ्या अर्थाने कुंपूशाहीचा अड्डा झाला आहे असं सुद्धा बोललं जातं आहे. काय वाटतं, तुमचं मत काय याबाबत? कंपुशाही मानव हा आपण म्हणतो ना सोशल ॲनिमल, म्हणजे सामाजिक प्राणी. त्या अर्थाने साहित्यिकसुद्धा माणूस असल्या कारणाने कंपुगिरी आणि हे आणि आताच्या काळात पूर्वीपेक्षा पैसा आहे. म्हणजे कसं आहे की जे पुरस्कार मिळायला लागले त्याप्रमाणे ज्या पद्धतीने प्रसिद्धी मिळायला लागली ती पूर्वीच्या लेखकांना तेवढी नव्हती. इथे आपलं कामधंदा सांभाळून कुठल्याही अपेक्षा म्हणा चांगलं साहित्य देत होते. पण आता काय झालं आहे, सोशल मीडिया विशेषतः असं बघा, सोशल मीडियात कोणीही काही लिहू शकतो. बरोबर. कितीही ठिकाणी तो प्रसारित करू शकतो. त्याप्रमाणे पैसे खर्च न करता पुस्तक काढणं ही मात्र प्रक्रिया खूप कठीण झालेली आहे. त्यामुळे चांगलं मागे पडलं आणि त्यातून काय होतं आहे, पैशाच्या रूपानेच कुठलीही पुस्तकं कुठलीही ह्या माध्यमातून दुसरं काय काय येतं आहे. तर हे होऊ नये आणि कंपुशाहीमुळे चांगल्या लेखक कवीला जी मान्यता मिळत नाही ती मिळायला पाहिजे, हे माझं मत आहे. कंपुशाही असावी, कारण कुठल्याही निवडणुका झाल्या तरी साहित्यिक मंडळाच्या, आपल्याला माहिती आहे साहित्य महामंडळाच्या निवडणुकीत खूप कंपुशाही व्हायची, निवडणुका व्हायच्या. ते आता प्रकार बंद झाला असं मला वाटतंय की ती निवड सर्वानुमते होते आणि तो विवाद बहुतेक संपला. चांगली गोष्ट असं आहे ते. तर हे असं व्हायला पाहिजे आहे. नक्कीच. आज अशा कंपुशाहीला जर खऱ्या अर्थाने आपल्याला ओलांडायचं असेल तर आपल्याला काय वाटतं, महाराष्ट्रात अशा कोणत्या चळवळी काम करतायत, कोणती लोक काम करतायत, काय आपल्याला करता येईल? तर सिंधुदुर्गाचं स्वतः मी अनुभवलं आहे ते सांगतो की समाज साहित्य हे जे आपलं आहे प्रतिष्ठान, ओके, त्यामध्ये अजय कांडरे आहेत, मधु मातोंडकर आहेत, वैभव आहेत, नामदेव गवडी आहेत, गोविंद बाकीचे सगळे इकडे बरेचसे कणकवली सावंतवाडी कुडाळ किंवा मालवणपासूनचे लोक आहेत ज्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या साहित्य चळवळीला एक प्रकारे उठाव दिलेला आहे आणि बरेच लेखन प्रकाशित केलेत. प्रभा प्रकाशन यांचं जे आहे कांडरांचं, त्यांनी जवळपास डझनभर पुस्तकं आत्ताच्या काही काळात प्रकाशित केली आहेत आणि त्यांना पुरस्कारही मिळालेले आहेत. त्यांच्या ज्या आव्हानवळ प्रतिष्ठानतर्फे करतात, इकडे सावंतवाडीत श्रीराम वाचनालय ते काम करत आहेत, बांदेकर सर वैनतेमार्फत करत आहेत, बेंगुर्ल्याला किरातच्या सीमा मराठे करत आहेत, तुमचं चॅनल कोकण 7 हे चांगल्या प्रकारे एक 12-13 तुम्ही म्हणला त्याप्रमाणे व्यासपीठ मंच दिलेला आहे त्यांना आणि पुढेही तुम्ही द्याल. ही एक मोठी घटना आहे आणि ह्यातूनच ही पिढी घडणार आहे. तर महाराष्ट्राचं म्हणाल तर मी जेवढा फिरलो तर तिथे चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो सगळ्या प्रकारच्या लेखनाने. विशेषतः ग्रामीण भागातले लोक जास्त जागरूक आहेत. मुंबई महानगर किंवा पुणे नागपूर ह्या महानगरात स्पर्धा आहे, पण ती जास्त जीवघेणी स्पर्धा जीवन जगण्यासाठी आहे. त्यामुळे त्यातून वेळ काढून ते करतात, ही पण मोठी गोष्ट आहे. काही साहित्यिक करतात, चळवळी स्थापन करतात ते. त्या तिथे आम्हाला मुंबई मराठी साहित्य संघ आहे, तुमच्या एकता कल्चरल अकादमी आहे, कोमत सापोत्रा आहे, त्याशिवाय इतर ज्या विदर्भ साहित्य संघ असे जे साहित्य संघाचे चांगलं काम करतात. म्हणजे त्यांचा प्रत्येकाचं एक विशिष्ट त्रैमासिक किंवा मासिक असतं आणि त्यातून ते लेखन प्रेरणा घेतात. त्याचप्रमाणे छोटी छोटी मंडळंसुद्धा, तुम्हाला सांगतो वाचन संस्कृतीसाठी वाचनालय खूप मोठं माध्यम आहे. नक्कीच. जसं तुम्ही जिल्ह्यात समाज साहित्य प्रतिष्ठानचा उल्लेख केला, कोमसापा आहेत, या सगळ्या साहित्य क्षेत्रासाठी वावरणाऱ्या या ज्या सामाजिक संस्था आहेत, साहित्यिक संस्था आहेत, ह्याच्याची जिल्ह्यातील सगळे साहित्यिक एकत्र यावेत, जोडले जावेत, सगळ्यांना सारख्या पद्धतीने व्यासपीठ मिळावं. जसं आम्ही आज कोकण 7चं एक प्लॅटफॉर्म घेऊन चाललो की जिल्ह्यातील जे आपली खरी रत्न आहेत, ज्यांनी साहित्य क्षेत्रामध्ये योगदान दिलेलं आहे, त्यांना जसं एक ग्लोबल व्यासपीठ मिळावं. कारण आत्तापर्यंत आपण बघितलं तर जशा पद्धतीने एका
वेगळ्या प्लॅटफॉर्मवर या लोकांना जर जायचं असेल म्हणजे राज्य पातळीवर देश पातळीवर तर एक प्लॅटफॉर्मची आवश्यकता असते आणि आज ते कोकणात खऱ्या अर्थाने आपल्या कोकण सात मीडियाच्या माध्यमातून असं प्लॅटफॉर्म तयार झालेलं आहे. काय वाटतं तुम्हाला, काय काय प्रतिक्रिया? निश्चितच कोकण सात किंवा समाज साहित्य प्रतिष्ठान यांनी केलेले जे उपक्रम हे खऱ्या अर्थाने लोकांच्या प्रती जी भावना आहे ती व्यक्त करणार आहे. जसं तुमचं आहे पत्रकारिता असली तरी लोकांना एक जो मंच प्लॅटफॉर्म मिळतो आहे की नाही तो थेट समाजापर्यंत पोचतोय. कसा की सोशल मीडियाचं माध्यम असो, प्रिंट मीडिया असो आणि समाज प्रतिष्ठान हे जे आहे ते साहित्यविषयक जरी असलं तरी वैचारिक एक चळवळ तिला मी म्हणतो. कारण काय आहे, प्रत्येक प्रकारचा विचार आमच्या साहित्यिकांनी मांडलेला आहे. जसं की मालवणी भाषेत येणारे दादा माडकेकर किंवा रोजारिओ पिंटो आमच्याकडे आहेत, ते मालवणी भाषेला. नामदेव गवळी आहे, त्यांना आता पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांच्या भातालयाने एक प्रकारची संस्कृती दाखवली आहे की भातालय म्हणजे कोकणात पूर्वी भातात पिकायचं आणि भातच खायचे आणि मच्छी कढी. त्यामुळे त्यांची जी गरिबी होती ती आता दूर होत चालली आहे. म्हणजे आर्थिक पडघम वाजायला लागलेत. कोकण पुढे पुढे चाललं आहे. त्यामुळे साहित्य आणि संस्कृती आणि कला ही सुद्धा ती पुढे येणार आहे, कारण त्यालाही पैसा लागतो. जसं देशावतारी आपण बघतो की कोकणाची प्राथमिक कला आहे ती. आम्ही तुम्हाला एक उदाहरण देतो फक्त 2 मिनटं की 84 साली एका इंटकचे जे आम्हाला ओळखायचे ते आम्हाला 3 कॉलेज विद्यार्थी होतो आणि नोकरी करत होतो. त्यांना घेऊन गेले आमच्या आणि प्रोफेसर होते. त्यांनी 3 दिवसाच्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांसाठी कार्यक्रम ठेवले होते, पण एक वेळेला त्यांचे जर्मन स्पॉन्सर होते. त्यांची जी संस्था होती ती जर्मन देणगीदार होते. तर तो माणूस दशावतार बघायला 2 वाजेपर्यंत पहाटेच्या बसला. म्हणजे आपला दशावतार ग्लोबल होऊ शकतो. जर त्या माणसाला काही कळत नव्हतं भाषेतलं, मी त्याला इंग्लिशमधून एक्सप्लेन करत होतो, पण तो त्याला आवडलं ते म्हणून 2 वाजेपर्यंत बसला. अर्थात ते रात्रभर चालणार आहे, त्याचं जाण्याचं प्रवासाचं काम होतं म्हणून प्रवासाच्या दृष्टीने तो नंतर गेला. पण आपण जर हा दशावतार आपल्यापुरता सीमित ठेवला तर तो येणार नाही. त्याची आज कलाकाराची खंत आहे की त्यांना आर्थिक मानधन मिळालं पाहिजे, असे दशावतारला काही हे मिळालं. त्याचप्रमाणे नाट्यविषयक आहे की आकांकिका आचरीकर प्रतिष्ठान करते, मालवणला काही स्पर्धा होतात, कणकवलीला होतात, सावंतवाडीला होतात. तर ह्या नाट्य कलाकार इतर संस्कृती साहित्याबरोबर पुढे आली पाहिजे, कारण शेवटी ते साहित्यातूनच हां तर निर्मिती होते. अशा पद्धतीने हा प्लॅटफॉर्म आम्ही आमच्या माध्यमातून तर देतच आहोत. म्हणजे लोककला ज्या आपल्या आहेत त्या पुढे गेल्या पाहिजेत, यासाठी आम्ही अनेक उपक्रम राबवत असतो. सध्या तरी आपण जे आपले साहित्यिक आहेत त्यांच्यासाठी हा जागर कोकणचा साहित्यरत्न आपण घेऊन आलोय. पुन्हा एकदा मी तुमच्याकडे येतोय. तुम्ही मुंबईसारख्या मोठ्या शहरात तर आता स्थायिक झालेले आहात, पण मूळ जे गाव आहे तुमचं ते कोकण आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले सावंतवाडीमध्येच आहे गाव. तर सिंधुदुर्ग सारख्या ग्रामीण भाग जो आहे तर तो काय वाटतं तुम्हाला आज साहित्याचा केंद्रबिंदू ठरतोय शहरापेक्षा ग्रामीण भाग जो आहे सगळ्यात महत्त्वाचा? कारण आज बघितलं आपण तर खऱ्या अर्थाने साहित्यिक सुद्धा जे आहेत ते जे काही लिखाण करतायत तर त्यांचं जे लक्ष आहे ते कोकणाच्या निसर्गावर एक केंद्रित झालेलं आहे. तशा पद्धतीने साहित्य निर्मिती होते. काय मत आहे? निश्चितच जसं मी आता तुम्हाला सांगितलं नामदेव गवळी आज काजरेकर आहेत किंवा बांदेकर, अजय कांडर यांच्या एकंदर साहित्यामधून तिथल्या जनजीवनाचे प्रतिबिंब पडलेलं आहे. आणि काय झालेलं आहे की ग्रामीण भागात खरं जीवन आहे. मी जरी शहरी असलो तरी शहराचा अभिमान बाळगत नाही, कारण शहरात पूर्णतः माणसाची कोंडी होते. म्हणजे माणसाचे विचार खोंडतात, त्याला वेळ मिळत नसतो पहिली तर गोष्ट. आणि जे काही तो साहित्याला थोडेफार देतात ते लोक ते आपला कसरत करून करतात, पण खरं जीवन निसर्गाकडे जाऊन जो बघणार असेल, काही लोक जातातही, जसं मी येतो परत जातो, त्यामुळे ते प्रतिबिंब ते अनुभव ते एकंदर मान्यता आपली घेऊन ते लिहू शकतो. पण तो जो शहरातला माणूस आलाच नाही त्याला ते कळणार नाही. पण कोकणी आणि ग्रामीण या भागात जो संघर्ष चालला आहे ना तो साहित्यातून उतरायला हवा. जसं काही कादंबरीकारांनी किंवा लेखकांनी केलेलं आहे. जसे त्या विदर्भ मराठवाड्यात खूप दुष्काळ पडतो, पण आपल्याकडे सुदैवाने पाण्याची कमतरता नाही, लोक मेहनती आहेत आणि आपलं जे कॅश देणारी फ्रूट्स आहेत म्हणजे आंबा आहे, नारळ आहे, काजू आहे. तर अशा प्रकारच्या कोकणातल्या एकंदर उद्योगधंद्याचं प्रतिबिंब त्यात पडलं की कसा एखाद्याने हा संघर्ष केला आणि तो पुढे आला. अशा साहित्यातून मांडणी जर केली तर मला वाटतं त्या दृष्टीने आपलं साहित्य ग्लोबल व्हायला हरकत नाही.
कारण ग्लोबल भागात काय चाललंय ते कोकणात होऊ शकतं. अशी जर मांडळी कोणी साहित्यातून, एखाद्या कथेतून केली, एखाद्या कादंबरीतून केली, नाटकातून केली, काय होतं, जास्त केंद्रबिंदू मुंबई पुण्याकडे राहिलेला आहे बरोबर साहित्याचा, कोकणाकडे नाही. कोकणात लिहिते लोक खूप आहेत आणि आता अशांची सांगड घालून साहित्य, समाज साहित्य प्रतिष्ठान किंवा तुमच्या कोमसाप किंवा इतर ज्या संघटना आहेत, आचरेकर प्रतिष्ठान आहे, श्रीराम वाचनालय आहेत, अशांनी पुढे येऊन अशा प्रवृत्तीला आणि एकंदर चळवळीला जर उठाव दिला तर मला वाटतं लोकांपर्यंत पोचायला काहीच हरकत नाही सर. नक्कीच एक सकारात्मक दिशा कारण नाथपै सेवांगण एक त्याचा उल्लेख करतो, तेही चांगलं कार्य करतात. नक्कीच त्यांचंही फार चांगलं कार्य आहे आणि प्रेरणादायी कार्य आहे. सगळ्यात महत्त्वाचं, अतिशय आपण सविस्तर या गोष्टींवर बोलतोय. तुम्ही या साहित्य क्षेत्रामध्ये बघितलं तर बराच कालावधीमध्ये योगदान दिलेलं आहे. खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर कोकणातील एक ज्येष्ठ साहित्यिक म्हणून सुद्धा तुमच्याकडे पाहायला हरकत नाही, कारण इतका जो अनुभव आहे तो नवोदितांसाठी खऱ्या अर्थाने तुमचा प्रेरणादायी आणि मार्गदर्शक अशाच प्रकारचा अनुभव आहे. काय सांगाल, कारण आपल्या जिल्ह्यातील जे नवे लिहिते हात आहेत ते अनेक प्रकारचे असे नवोदित युवक आहेत, ते या क्षेत्रामध्ये येत आहेत. या पार्श्वभूमीवर जे कविता लिहित आहेत, त्यानंतर लेखन करतायत, या सगळ्यांना कोणता संदेश द्याल आपण, जेणेकरून खऱ्या अर्थाने जसं आपण मत व्यक्त केलात की या कोकणात बरंच काही आहे आणि या कोकणातील या सगळ्या गोष्टींना जर ग्लोबल व्यासपीठ मिळायचं असेल तर साहित्यिकांनी सुद्धा आता प्रगल्भ झाल्या पाहिजेत, एक वेगळा दृष्टिकोन सुद्धा निर्माण झाला पाहिजे, काय सांगाल? खरं तर तरुण पिढीसाठी आता खूप वाव आहे आणि तरुण पिढी ह्या सगळ्या भाषा, जाती, धर्म ह्याच्या भेदाच्या पलीकडे चाललेला आहे. हां, काही तरुण आपल्या अस्मितेच्या अंगाने थोडेसे प्रेरित होतात, ती गोष्ट मानवी प्रवृत्तीला साधक आहे. परंतु बाधक काय आहे की त्याची प्रवृत्ती, माझी संस्कृती वेगळी आहे म्हणून तो वेगळा आहे. तर आपण एक समजलं पाहिजे की आपण माणूस आहोत. माणूस म्हणून जन्मला असताना आपण नंतर भारत होतो, भारतात जन्मलो म्हणून. भारतात जन्मल्यानंतर आपण कुठे होतो, कुठल्या जातीत धर्मात जमलो, ती आपल्या हातात नाही आहे. पण आपल्या हातात काय आहे की माणसाने माणसाप्रमाणे संवाद करावा, माणसाने माणसाची साथ धरावी, तरच आपला भारत देश पुढे येईल. ते कोणीही मान्य करील, ते राष्ट्रपती असोत, कुठल्याही पक्षाचे पंतप्रधान असोत, कुठल्याही मंत्री असोत, हे सगळे मान्य करतात. संविधान हे आहेच. संविधानाने जी दिलेली प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, तो अधिकार प्रत्येकाचा आहे. त्यामुळे त्याच्या सीमेमध्ये तो जर काही करत असेल व्यक्तिगतरित्या तर ते सार्वजनिक होऊ नये आणि सार्वजनिक याच्यात भारतीयता आणि एकता ही आली पाहिजे आहे. तेच मला संदेश तरुणांना हा द्यायचा आहे की हा जो संदेश आहे तुम्ही सगळ्या साहित्यातून पोचवा. आता वैभव साटम आहे किंवा सफर अली आहे, आमच्याकडे रोजारी पिंटो आहे, परत आंबेडकरवादी लेखकही बरेचसे आहेत की जे सगळ्या समाजाचं प्रतिबिंब करत असताना आपल्या व्यथा मांडत असतात. पण त्या व्यथा करताना त्या तरुणांनी हे बघितलं पाहिजे की त्याच्या समाजाचा घटक असूनही त्याच्या व्यथा मांडताना त्या दुसऱ्याच्या व्यथांशी किंवा अस्मितेशी कुठेतरी टक्कर तर देत नाही आहेत ना, तरच आपण एक मराठी साहित्य किंवा महाराष्ट्र किंवा भारत म्हणून जगू शकतो, तरू शकतो, पुढे जाऊ शकतो. कारण जगामध्ये असा प्रकार फार कमी आहे, तिथे कुठलाही देशातला माणूस येऊन स्थायिक होऊ शकतो. भारतातही आहे, पण भारतात परके येण्यासाठी स्थायिक व्हायला आपल्या जी प्रगती आहे अजून ती धोडधोड चालू आहे प्रगतीच्या दिशेने. म्हणजे आपण टॉप 5ला गेलो, परंतु टॉप 5वरून 1 सुद्धा जाण्याची क्षमता भारतात आहे. ती साहित्यिक, कलाकार हे जे जाती धर्म न मानता करतात तर ते भारताला एक संघ करत असतात. तर त्यांनी तरुणांनी पुढच्या पिढीने केलं तर पुढच्या पिढीचा दिवस चांगले. त्यांना फॉरेनला जायची गरज नाही, त्याला कुठल्याही कोकणात संपन्नता आहे, सुबत्ता आहे, माणसं आहेत, निसर्ग आहे, रस्ते आहेत, आता चांगल्या कोकण रेल्वे झालेली आहे, पुढे महामार्ग होत आहेत. पण हा महामार्ग माणसूपणाकडे जावा, ह्या माणूसपणाकडे जाणारा महामार्ग प्रशस्त व्हावा, ही कोकण 7च्या माध्यमातून मी नक्कीच हा महामार्ग निश्चित माणुसकीकडे जायला पाहिजे असा आशावाद आपण व्यक्त करताय. जाता जाता तुम्हाला एक महत्त्वाचा शेवटचा प्रश्न, म्हणजे तो अतिशय गरजेचा आहे, कारण आपण पाहतोय की आज साहित्याबद्दल आपण भरभरून बोलतोय, साहित्य निर्मिती सुद्धा तितक्याच मोठ्या प्रमाणात होते, पण साहित्यातील अभिरुची जी आहे त्याबाबत साहित्यिक खऱ्या अर्थाने विचार करतायत काय? समाजाचं जे मत आहे, समाज मन जे आहे
ते आज कालान्वये बदलत चाललेलं आहे. या बाबतीत काय नेमकं विचार झाला पाहिजे? कारण कसं आहे की पूर्वी जे होतं सगळं ते भडक, त्यानंतर अतिरंजितपणा तुम्ही म्हटलं, तर अशा पद्धतीने लेखन होऊन त्या लेखनाला जास्त प्रतिसाद मिळत होता. तर आजची अभिरुची जी आहे, कारण युवा पिढी बघितली तर आज वाचन संस्कृतीपासून खूप कुठेतरी दुरावत चालली आहे आणि तिला आपण परत जर तिथे आणायचं असेल तर त्यांची अगोदर अभिरुची जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. काय करता येईल यासाठी? अभिरुची संपन्नता म्हटलं तर समाजाचा एक मोठा गुणधर्म असतो की हा समाज काय अभिरुची बाळगतो आणि त्याच्यावरून त्या समाजाबद्दल ती प्रतिक्रिया येते कोणाचीही. तर महाराष्ट्राची संस्कृती आतापर्यंत मराठी संस्कृती म्हणून जाऊन, जसा आपल्या जनगणामध्ये सुद्धा गुजरात मराठा म्हटल्यानंतर तो मराठा नव्हे, हा मराठा म्हणजे महाराष्ट्र, म्हणजे मराठी जातीचा, मराठी भाषा बोलणारा, मराठी संस्कृती जपणारा. तर ती अभिरुची आपण आता परत आणू शकतो, जी थोडी घसरत चालली. जसं गणपती गेला की आपण गणपतीत मजा करतो, सगळं काही गणपतीची आरती करतो आणि थोडंसं भडक पण करतो. तर ती भडकता कुठेतरी साथ घालायला पाहिजे की माणसाच्या आनंदाला या आनंद प्रवृत्तीला एक प्रोत्साहन द्यायला पाहिजे. कारण सण उत्सव हे कोकणाचं मोठं वैशिष्ट्य आहे. बरोबर. त्याने माणसं एकत्र येतात, गावातले सगळं काय विसरून येतात. बाकी काही असेल, जमिनीचा वाद असेल, कुटुंबाचा वाद असेल आणि कशाचा असेल, पण ते गणपती आणि दिवाळी तिकडे नाही आहे, आमच्या मुंबईत आहे. पण गणपती हा आज गणपतीवर गणपती हा लोकांचा नायक म्हणून तो लोकांचा उत्सव ही आम्ही शिकलो त्या इतिहासातून. तर ते असं आहे ना, प्रतिबिंबित आलं पाहिजे आहे. आणि काय म्हणत होतो आणखी तुमचं, त्या दृष्टीने हे पावलं त्यांनी अभिरुचीकडे यायला पाहिजे. ती अभिरुची सिनेमा, TV हे काय असतं, कमर्शियल आहे. तुमचं कोकण साथ त्याप्रमाणे अभिरुची टिकवणं की चांगल्या लोकांची तुम्ही मुलाखत घेता, केवळ राजकीय न घेता. राजकीय घ्यायला पाहिजेत आणि ते लोकांचे प्रतिनिधी आहेत, परंतु अभिरुची ही लोकांकडून येत असल्यामुळे लोकांची अभिरुची बदलण्याचं ही जी माध्यमं काम करत आहेत, TV आणि हे, की पुढच्या पिढ्यांचा विचार त्यांनी करायला पाहिजे. केवळ पैसे नाही तर लोक जर बिघडली तर उद्या त्यांचंही बिघडू शकतं गणित. म्हणून लोक घडली तर ती अभिरुचीने घडेल, चांगल्या अभिरुचीने घडेल, हा माझं मत आहे. म्हणून साहित्य, कला, संस्कृती यांची अभिरुची केवळ श्रोत्यांची अभिरुची म्हणून लादणं चुकीचं आहे. तर त्यांना पूर्वी तर बघा रामायण महाभारताचे आले आणि लोकांना त्याची आवड झाली, त्यानंतर खूप काही बदललं की लोकांचा ओढा गेला, म्हणजे थोडेसे ते भाविक झाले, काही भावुक झाले, परंतु माणूसपणाच्या गर्दीमध्ये ते संवेदनाशून्य होऊ नयेत. बरोबर. हा विचार मात्र अभिरुची ठेवताना आला पाहिजे की एखाद्या वेळ बलात्कार झाला एखाद्या स्त्रीवर, तो सगळा समाज हळहळला पाहिजे, पण त्याच्यावर ॲक्शनही झाली पाहिजे की हे असं होता नाही, म्हणजे त्यासाठी बलात्कारी होऊ नयेत. तर तो माणूस झाला तरच ते होईल. आणि ते साहित्य, संस्कृती, कला हे करू शकतं, पण बिघडवू पण शकतं, घडवू पण शकतं. तर हा माझा अभिरुचीकडे बघण्याचा हे आहे की चांगली अभिरुची, चांगली संपन्नता, की चांगला विचार हा सुद्धा आला पाहिजे. ह्या अभिरुचीकडे बघण्याचा कल आहे तो. नक्कीच चांगले विचारच आपल्याला भविष्यकाळ उज्ज्वल करून देऊ शकतात आणि आपल्याला तेच जोपासायचं आहे. सर, तुम्ही आज आमच्या या मुलाखतीमध्ये सहभागी झालात, अतिशय छान वाटलं आणि छान पद्धतीने आपण एक कोकणात ज्या पद्धतीने साहित्यामध्ये योगदान दिलं, कोकणातील साहित्यिकांसाठी कशा पद्धतीने येता काळ जो आहे तो भविष्यात उज्ज्वल काळ आहे, इथल्या नवोदित साहित्यिकांनी कशा पद्धतीने यामध्ये योगदान दिलं पाहिजे, सगळ्याच गोष्टींवर आपण सविस्तर संवाद साधलात. खऱ्या अर्थाने हे सगळीच जी रत्न आहेत कोकणची, ती या कोकणची शान आहे आणि यामध्ये साहित्यिकसुद्धा कमी नाहीत. आणि कोकणचे जे साहित्यिक आहेत, कोकणची जी साहित्य रत्नांची ही सगळी खाण आहे, त्याचाच हा जागर आणि आपण एक ही चळवळ जी आहे ते रुंदिंकत करण्यासाठी कोकण साथने एक पाऊल उचललेलं आहे आणि त्यासाठी दर्शकांचा सुद्धा ही भरभरून आम्हाला प्रतिसाद मिळतोय. तुर्तास आपण इथेच थांबू. लवकरच आपण नवीन पुष्पात नवीन साहित्यिकांसह आपल्या भेटीला येऊ. धन्यवाद.